धन्यवाद जय हिंद। आवाज जोरात आला पाहिजे, जेवण नाही झालेलं का? जय हिंद। मला प्रमुख पाहुणे म्हणून भरपूर वेळा बोलले, दोन तीन वेळा बोलले प्रमुख पाहुणे। मी या कॉलेजचा विद्यार्थी 1996 मी या इथे कॉलेजला ऍडमिशन पहिल्यांदा घेतलं आणि ह्याच बेंचवर मी बसलो होतो। हा बेंच आहे जिथे तीन मुलं बसले आणि मला अजून तो क्षण आठवतो की हसबनी सर मराठीचे एक होते, तुम्ही पाहिलेलं नाही त्यांना। हसबनी सर होते ते आम्हाला शिकवायला असायचे आणि जरा जरी दंगा केला तर सर कानाखाली मारायचे। जालंधर पाटील सर पण आम्हाला शिकवायला होते, त्यावेळी व्याकरण शिकवायचे सर। करेंद्र सरांचा विषय होता ज्योग्राफी, ज्योग्राफी माझा विषय नव्हता पण मी थोडस त्यांचा फॅन असल्यामुळे मी थोडस त्यांना परमानंद त्यांच्या बरोबर असायचो। एका शिक्षकाला काय हवं असतं? आता भरपूर मुलांनी शिक्षकांचा सत्कार केला, एका शिक्षकाला काय हवं असतं? द्रोणाचार्यानं महाभारतामध्ये एकलव्याचा अंगठा मागितला। एकलव्याचा अंगठा मागितला कारण माझा शिष्य अर्जुन हा सर्वश्रेष्ठ राहिला पाहिजे, कारण अर्जुन हा नम्र होता त्यामुळे त्याचा अंगठा मागितला होता। तसं आताच्या शिक्षक हे तुमचा अंगठा मागत नाही आहेत। एका शिक्षकाला फक्त तुमच्याकडून रिस्पेक्ट पाहिजे आणि तो रिस्पेक्ट जर तुम्ही शिक्षकांना दिला तर शिक्षकांना सर्व काही मिळून जातो। कारण आताची पिढी हा रिस्पेक्ट विसरून चाललेली आहे। आताच्या पिढीला रिस्पेक्ट हा कन्सेप्ट दूर चाललेला आहे। मला पाहुणा म्हटलं पण मी ह्या कॉलेजवर 24/7 असतो, 24 तास मी तुम्हाला भेटणार। इंजिनिअरिंग कॉलेजच्या AAPI ब्रांच आहे, त्या ब्रांचचा मी असिस्टंट ट्रेनिंग ऑफिसर आहे। मी इंजिनिअरिंगला जी माझ्याकडे विद्यार्थी आहेत त्या मुलांना मी संस्कार शिकवतो। मला टेक्निकल नॉलेज येत नाही आहे कारण मी आर्ट्सचा विद्यार्थी आहे। आर्ट्सचा विद्यार्थी काय करू शकतो? आर्ट्समध्ये ऍडमिशन घेतलेला विद्यार्थी काय करू शकतो? माझं नाव नारायण आहे। नारायण नावाच्या मुलग्याला काय करतात लोक, काय नावाने बोलवतात हे तुम्हाला पण माहित आहे। यस, सदैव सगळ्यांचा मार खाणारा विद्यार्थी मी, सदैव सर्व गावाची निंदा ऐकणारा मी व्यक्तिमत्व। मी पण 12वी मध्ये ह्या कॉलेजमध्ये दंगा करायला होतो, त्या 22 नंबरच्या रूम मध्ये मी बसलेलो। कधीतरी मला असं वाटत नव्हतं की मी कधीतरी स्टेजवर येईल आणि तुमच्याजवळ एक प्राचार्य सर कळंत्रे सर ही महान व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तिमत्वाच्या मध्ये बसून त्यांचा सत्कार माझा होईल हे मी माझं स्वप्नच बघितलं होतं त्यावेळी। कारण क्लास चुकवणे हा माझा बिझनेसच होता त्यावेळेचा। मी प्रत्येक वेळी क्लास चुकवायचं, इंग्लिश तर बिलकुल हातात नाही करायचं, इंग्लिशचं पुस्तक हे माझं नवीन होतं परमनंटली। पण एक माझ्यात गुण होता, तो गुण म्हणजे काय की शिक्षकांचा सदैव मी आदर करायचो आणि त्या शिक्षकांचा मी आदर केल्यामुळं त्याचा फायदा मला काय झाला की मी जिथे कमकुवत होतो तिथे शिक्षक मला पुशअप करायचे, मदत करायचे आणि एकदम नॉर्मल कपडे घालून येणारा सर्वसाधारण कुटुंबात जन्माला आलेला पण शिक्षकांचा सदैव आदर करणारा, मला अजून तो दिवस आठवतोय। प्रभारी प्राचार्य कन्सेसर होते आणि त्यांना तर मुलं सगळी घ्यायची सर। शिक्षण मला ज्या पुढे होते, मी पळत गेलो, इंग्लिशचा पेपर होता, इंग्लिश हा सगळ्यात अवघड विषय, मी सरांच्या पाया पडून पळत इकडे आलो, मला अजून तो माहित आहे। आणि मी माझ्या गुरुंशी डिस्कशन करताना एक शब्द बोललो होतो त्यांना, सर जीवनामध्ये ज्ञानी असणं गरजेचं नाही आहे, ज्ञानाबरोबर ब्लेसिंग पाहिजे, आशीर्वाद पाहिजे। आणि त्या सरांचा आशीर्वाद हा मला इंग्लिशला 35 मार्क पाडले आणि मी काटावर पास झालो। मला 10वीची मार्क आहे 46%, 12वीचे आहेत 42%, BA आहे 7%, MA 3 आहे, हिस्ट्री पॉलिटिकल आणि मराठीमध्ये आता करतोय, डिस्टिंक्शन मध्ये आहे
एमपीड, एमबीए, सेट, एनआयएस, पीएचडी मी करतोय. मी रोज शिव्या खाणारा, सगळ्यांचा मार खाणारा, सगळं मला हीर दर्जा मिळालेला. कारण मी दंगाकरणा विचारतो कोणी रिस्पेक्ट करत नाही, पण गुरुंचा आशीर्वाद सदैव डोक्यावर असणारा. म्हणून मी 2000 भरती झालो इंडियन आर्मीत. मग मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा शिक्षकांच्या कॉन्टॅक्ट मध्ये असायचो. मग बाहेर फिरण्यापेक्षा सरांच्या जवळ यायचं. करंदे सरांना मी विचारलेलं एकदा दोनदा, सरांना सारखं मला सांगणार तू ऍडमिशन घे. मग बीए घ्यायला म्हणजे सर मला इंग्लिश येत नाहीये, माझा इंग्लिश हा पुअर विषय आणि बीएला इंग्लिश विषय, काय होत नाही तू घे. मी घेतलं, कट ऑफ पास होत होत गेलो 42%, 48%, लास्टला जरा मार्क जास्त पडले आणि 60% मार्क्स पडून मी बीए झालो. तिथून पुढे माझ्या शिक्षणाची मालिका चालू झाली आणि शिकल्यामुळं एक मिलिटरी मॅनचे की वॉचमॅन किंवा सिक्युरिटी ऑफिसर हे आज होऊ शकतो, पण एक ट्रेनिंग ऑफिसर या प्राध्यापक लेवलचं शिक्षण ज्यावेळी घेतो तो फार मोठी गोष्ट आहे. हे कुणामुळे झालं? हे शिक्षकांच्या मुळे झालं. आणि ही शिक्षक खरं त्या अभिमानास पात्र आहे की मी ज्यांचा सत्कार करण्यास पात्र आहे, कौतुकास पात्र आहे. कारण शिक्षकच फार मोठं व्यक्तिमत्व घडवू शकतो आणि शिक्षकच एखाद्या व्यक्तीला डबऱ्यात घालू शकतो. एक इंजिनियर चुकला, जे एखाद्या इंजिनियरनं एखादं पूल चुकीचं बांधलं तर ते पूल तुटून एक 200 माणसाचा ऍक्सिडेंट होऊ शकतो, 200 माणसं मरू शकतात. एक डॉक्टर चुकीचा झाला तर तो त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये 200 माणसांना चुकीचं जीवन मारू शकतो, एम्सनी पाठवू शकतो. पण जर एखादा शिक्षक चुकीचा जर निर्माण झाला तर भविष्य आणि वर्तमान भूत सगळंही बर्बाद करून सोडू शकतो. असे हे आदरणीय शिक्षक आहेत आणि त्यांच्या तालमीत आम्ही तयार झालोय आणि आम्ही आमचं भाग्य समजतोय. आज विद्यार्थ्यांच्या पुढे बोलताना सुद्धा त्यांचं स्मरण मला असतं. आता इंजिनिअरिंगचे विद्यार्थी किंवा तुमच्यासारखे विद्यार्थी एखाद्या शिक्षकांच्या चरणाला हात लावताना विचार करतात, पण आज कॉलेजमध्ये अजून सुद्धा ही संस्कृती आहे. मी मगाशी बघत होतो, प्रत्येक मुलगा हा शिक्षकांचा सन्मान करत असताना त्यांच्या चरणाला हात लावत होता आणि ते पाहताना मला बरं वाटत होत. आणि हे फक्त आजची मुलं करू शकतात. याचा अर्थ असा नाही की सायन्स इंजिनिअरिंगची मुलं करू शकत नाहीत, पण आता मॉडर्न जमाना आलाय, मुलांच्या चेंजेस व्हायला लागलेत. पण तुमच्या चेंजेस करण्याची गरज नाही. जर तुम्ही निर्णय घेतला की मला एखादा आयएएस व्हायचा आहे, मला एमपीएससी मध्ये पोस्ट काढायचं आहे, तर तुम्ही आतापासूनच टार्गेट धरलं पाहिजे. तुम्ही या स्टाफ जवळ आलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं काम आहे शिक्षकाजवळ सदैव येणं. कारण शिक्षक हा एक फार मोठं व्यक्तिमत्व असतं. तुम्ही असं सुद्धा समजायला नाही करंदे सर फक्त 2 मुलांच्या जास्त प्रेम करतात असं होऊ शकतं, पण गुरुकुलमध्ये ज्यावेळी द्रोणाचार्य विद्यार्थ्यांना शिक्षा देत होते, कौरव पांडवांना शिक्षा देत होते, त्यावेळी त्यांच्या बरोबर त्यांचा मुलगा अश्वत्थामा पण होता, ज्याला चिरंजीवीचं वरदान होतं. पण त्या अश्वत्थामा सुद्धा गुरु द्रोणाचार्य म्हणायचे, तू माझा प्रिय शिष्य नाही आहेस, तू माझा मुलगा आहेस, माझा प्रिय शिष्य अर्जुनच आहे. आणि त्यावेळी अश्वत्थामाला राग यायचा आणि अश्वत्थामा रागाच्या भरामध्ये सर्व म्हणजे आईला जाऊन सांगायचा, वडिलांच्यावर ओरडायचा की मला पापा सारखा अपमान करतात, मी सर्वश्रेष्ठ असून अर्जुनाला सर्वश्रेष्ठ म्हणतात. त्यावेळी गुरु द्रोणाचार्यांच्या फॅमिलीने सांगितलं, बायकोने सांगितलं की तुम्ही माझ्या मुलाची परीक्षा घ्या, माझा मूल हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यावेळी द्रोणाचार्य म्हणजे ठीक आहे, एक दिवस परीक्षा घेऊनच दाखवूया. आणि ज्यावेळी गुरु द्रोणाचार्य तलावामध्ये पोहायला जात असताना पाण्यात उडी मारली, त्यावेळी त्यांच्या दिशेने एक मगर येऊ लागली आणि जी मगर येत असताना सगळे कौरव पांडव ओरडायला सुरुवात केली. अश्वत्थामा तर करत होता आणि तो सोबत होता, आता माझ्या वडिलांना मगरीने खाल्लं म्हणून. पण जशी मगर मध्ये द्रोणाचार्याच्या अंगावर झडप घेणार, त्या क्षणी मध्ये एका छोट्या मुलाने उडी मारली आणि तो मुलगा होता अर्जुन. त्यामुळं त्याला परत बाहेर काढलं द्रोणाचार्यांनी आणि अश्वत्थामाला सांगितलं, बाळा म्हणून मला अर्जुन प्रिय आहे. ह्यासाठी विद्यार्थ्यांचं शिक्षकांना शिक्षकांच्या प्रती समर्पण असणं गरजेचं आहे. शिक्षकांना फॉर्म्युलिटी म्हणून त्यांच्याजवळ त्यांना रिस्पेक्ट करायचा नाही. फायनल मार्क मिळणार आहे म्हणून त्यांच्याजवळ जाऊन फक्त सर नमस्कार 3 करायचा आणि मार्क मिळाल्यानंतर परत त्यांना विचारायचं नाही. तो विद्यार्थी कधी जीवनात घडू शकत नाही. जसं पहिल्या दिवशी शिक्षकावर तुमचं प्रेम होतं, तसं अंतिम क्षणापर्यंत, अंतिम क्षण म्हणतोय जीवनाचा तोपर्यंत तुमचं शिक्षकांच्यावर प्रेम पाहिजे. आणि जर तुम्ही असं केलं तरच तुम्ही यशस्वी व्यक्तिमत्व होऊ शकता. कारण आज आम्ही शिक्षकांचा आदर करतोय म्हणून तुमच्या पुढे आहे. आणि हे मी का सांगतोय, मी फार पुराण जन्माला आलेलो नाही, पुराण जमान्यात आलेलो नाही. आता आमचे सर फार श्रेष्ठ व्यक्तिमत्व, फार जुनी व्यक्ती आहेत. आम्ही आताच्या पिढी जन्माला आलोय, पण आज मुलांना गरज आहे तुमच्याकडून. कारण मी या वर्गात शिकत असताना मला भरपूर अडचणी आल्या. आम्ही नुसतं मारामारी करण्याचं पूर्ण आयुष्य घालवलं, 2 वर्ष घालवली मारामारी करण्यात. माझे वडील पण अडाणी
ते म्हणायचे तू सायन्सला घे, त्यांना काहीच कळत नव्हतं तरी सुद्धा सायन्सला घे म्हणायचे. अण्णा गे बसा, आमच्या गावच्या मुलीने मुलं सगळी आर्ट्सला आहेत, मी पण आर्ट्सला जातो, त्या आर्ट्सला फुल हे असायचं. आणि आम्ही आर्ट्सला ऍडमिशन घेतलं आणि आर्ट्सला ऍडमिशन घेतल्यानंतर आम्ही इथपर्यंत पोहोचलो. मी एमपीएससी मध्ये सुद्धा एक प्री कॅट क्रॅक केलेलं व्यक्तिमत्व आहे. मी साधा सदैव सगळ्यांचा शिव्या काढलेला व्यक्तिमत्व, हे सुद्धा मी क्रॅक केलं. हे का केलं? कारण सदैव वाचनाची आवड निर्माण झाली ही गुरूंच्यामुळे झाली, शिक्षकांचा आदर केल्यामुळे झाली. मी माझ्यापेक्षा वयाने कमी असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा नमस्कार 3 वेळा करतो दिवसातून. हा माझा अपमान नाही, त्यांचा ऑटोमॅटिक माझ्यावर आशीर्वाद निर्माण होतो. मग ती मला एखादी अपॉर्च्युनिटी सांगत असतात. जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर पोलाइटनेस, नम्रपणा गरजेचा आहे मित्रांनो. आणि जर तुमच्यात नम्रपणा असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. डिपार्टमेंट इज नथिंग, तुमचं डिपार्टमेंट मॅटर नाही करत, तुम्ही आर्ट्स आहे का, कॉमर्स आहे का, सायन्स आहे. एक न शिकलेला व्यक्ती सुद्धा करोडो रुपयाचा बिझनेस करू शकतो. आणि तुम्ही सुद्धा एमपीएससी मध्ये अशी पोस्ट काढली तर तुमचा दुनिया सगळी नमस्कार करणार. आज सर्वांचे विद्यार्थी किती एमपीएससी, यूपीएससी, डीवायएसपी आहेत, डिप्टी कलेक्टर आहेत, हे आर्ट्सचे विद्यार्थी करू शकतात. पण तुमच्यात दम पाहिजे आणि तो दम निर्माण करण्यासाठी तुमच्यात सॅक्रिफाईस म्हणजे तुम्हाला बलिदान त्याग देण्याचे तुमच्यात ताकद पाहिजे. आणि ही ताकद निर्माण करायची असेल तर तुम्ही आतापासून निर्णय घेतला पाहिजे मला बनायचं काय. कारण हे असं होत नाही. मी सुद्धा शिवाजी महाराजांचा भक्त आहे. आज शिवाजी महाराजांची मूर्ती दिली, आज फोटो दिला, तो फोटो पाहत असताना मला अक्षरशः हृदय भरून आलं. कारण असा फोटो मी माझ्या जीवनात बघितलेला नाही. आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं मी एकदा कौतुक करतो. कारण शिवाजी महाराजांचे भरपूर फोटो मी बघितले, पण अशा सुवर्ण ड्रेसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, जे खरंच सोन्याचं व्यक्तिमत्व असणारे व्यक्तिमत्व, जे अजीवन सदैव 24 कॅरेट म्हणून राहणारा छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांच्यावर सुद्धा मी एक कविता केली आहे. तानाजी बाजी संताजी धनाजी औरंगा घमन तोडा था तुमने, तुम तो मराठे गले का हार है, सह्याद्री में तुम्हारा शौर्य अमर है, सह्याद्री को कान लगाओगे तो सह्याद्री शौर्य बताएगा, और हर किले पर घूमोगे तो मराठों की ताकत दिखलाएगा. मराठे ऐसे सच्चे थे, अपने राजा के प्रति खड़े थे, अपनी जान की बाजी लगा के भी छत्रपति शिवाजी का सर झुकने नहीं दिए थे, और आगरा से औरंग की कैद से छत्रपति शिवाजी वापस आए थे. तब औरंग शहंशाह बनने के लिए तरसा था, लेकिन हमारे राजा ने उसका घमन तोड़ा था, और आखिर में इसी मिट्टी में मराठों ने औरंग को गाड़ा था. हे एका ग्रामीण भागामध्ये आर्ट्स मध्ये ऍडमिशन असणारा 42% मार्क्स पडणारा व्यक्ती सुद्धा कविता लिहू शकतो. 46% दहावीला मार्क्स असणारा सुद्धा व्यक्ती इंजिनिअरिंग कॉलेजवर ट्रेनिंग ऑफिसर म्हणून लागू शकतो. तो फाईन ऑट तुम्ही लागू शकत नाही. तुम्ही करू शकताय, पण तुमच्या शक्ती महत्वाकांक्षा पाहिजे. आणि महत्वाकांक्षा जर तुमची मोठी असेल तर तुम्ही या जगावर राज्य करू शकताय. मी एवढंच सांगतो. आणि आज माझ्यासारख्या एका छोट्या व्यक्तिमत्वाला जर इथं संधी बोलायची दिली, हे मी माझं भाग्य समजतो. त्यामुळे मी सर्व शिक्षक, तसे माझे परम आदरणीय गुरुवर्य यांचं कळंद्रे सर अँड ऑल स्टाफ यांचा मी सदैव ऋणी आहे. आणि मी आज तुमच्यापुढे उभा राहत असताना मला माझ्या पूर्ण पाठीमागच्या दिवसाची जाणीव करून दिली. त्यामुळे मी एवढंच सांगेन की 19वं शतक हे इंग्रजांचं होतं, 20वं शतक हे अमेरिकेचं होतं, पण 21वं शतक फक्त तुमच्याकडे बघून मला असं वाटतंय फक्त आणि फक्त भारताचं असेल. धन्यवाद. जय हिंद.